नमस्कार, मी सिद्धेश शिंदे स्वागत करतो आपणा सर्वांचं AIN न्यूज मध्ये। चला तर मग टाकूया एक नजर आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींवरती। वळूया सविस्तर बातम्यांकडे। उस्मानाबाद जिल्ह्यात मे महिन्यात उन्हाची तीव्रता वाढली असून येत्या पुढील हप्त्यात उष्णता 44 अंशावर पार जाणार आहे। त्यामुळे स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन तेथील डॉक्टरांनी केलंय। वातावरणात बदल होत असून सूर्यदेव कोपल्याने लंबरूप कारणाने उन्हाचा पारा चढला असून नागरिक हैराण झाले आहेत। कूलर, पंखे व वातानुकूलित यंत्राची मागणी वाढली आहे। शीतपेयांची मागणी वाढली असून उसाचा रस, लिंबू सरबत, लस्सी, ताक, दही या पदार्थांना देखील प्राधान्य दिले जात आहे। रस्ते भर 12 वाजल्यापासून सुनसान होत आहेत। अशुद्ध पाणी, बर्फ व उष्णता यामुळे मळमळ, उलटी, जुलाब व पचन संस्थेच्या विकारातही वाढ झाली आहे। शेतातील कामे सकाळी 7 ते 11 व दुपारी 4 ते 7 पर्यंत करावी। पांढरे, सुटी व सरदार कपडे वापरावेत। डोक्यावर टोपी, रुमाल वापरावा। सन गॉगल्स वापरावा। टरबूज, खरबूज, संत्री, मोसंबी सारखी रसदार फळांचा वापर करावा। तेलकट, मसालेदार पदार्थ टाळावेत। भरपूर पाणी प्यावे। उन्हात फिरू नये व झाडांच्या सावलीत बसावे असे आवाहन डॉक्टर महावीर कोटेचा यांनी केले आहे। शहाजी चेडे, AIN न्यूज, वाशी, उस्मानाबाद। AIN न्यूज, शोध सत्याचा, वेध बातमीचा।